दारव्हा तालुक्यातील तांदुळवडे येथील युवक नेते राजाराम वसंतराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत राजाराम पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. एक घर एक पक्ष या विचाराने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असल्याचे राजाराम पाटील यांनी सांगितले. यावेळी सांगलीचे माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक संजय बजाज, युवक नेते विनायक मोटे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सुरेश नलवडे, आष्टा.